हॅलो फ्रेंड्स. जस्ट आत्ताच्याच व्हिडिओमध्ये आपण कार्टेशियन साइन कन्व्हेन्शन आणि त्याच्यातले जे काही पॉईंट्स होते ते आपण डिस्कस केलेले आहेत. आता जरा ह्या पुढं जे काही आहे ते आपल्याला डिस्कस करावं लागेल. जसे की मी लास्ट लेक्चरला पण सांगितलं होतं की आता इथून पुढचा जो काही पॉईंट आहे दॅट इज रिलेटेड टू concept of reflection. Okay, so we all know what exactly mean by reflection is. जे की मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, रिफ्लेक्शन दॅट इज नथिंग बट whenever any ray of light is coming from whatever the source is and it incident on any particle or any object, then that ray of light is reflected into the same or it bounced into the same medium. अँड महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रिफ्लेक्शन इज द प्रोसेस ओनली की ड्यू टू दॅट रिफ्लेक्शन आपण सगळे ऑब्जेक्ट्स पाहू शकतो. फॉर एक्झाम्पल, आता या स्लाइडमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही मला बघू शकता. याचा अर्थ असं आहे की माझ्या बॉडीवरती रे ऑफ लाईट येऊन इन्सिडेंट होतात, ते रिफ्लेक्ट होऊन या कॅमेऱ्यामध्ये जातील आणि तेच पॉईंट तुम्हाला ते दिसू शकतात. याचा अर्थ कोणताही ऑब्जेक्ट जर आपण पाहत असतो ॲट दॅट टाइम आपल्याला रे ऑफ लाईट रिफ्लेक्ट झालेले दिसू शकतात. तुमच्या समोर जे काही ऑब्जेक्ट्स आहेत ते सगळे तुम्हाला दिसतात यामुळेच फक्त की त्या ऑब्जेक्ट्सवरती रे ऑफ लाईट पडतात आणि ते रिफ्लेक्ट होतात. सो आपण फक्त रिफ्लेक्ट झालेलेच रे बघू शकतो. सो फॉर दॅट रिफ्लेक्शन ओनली आपण सगळे ऑब्जेक्ट जर बघू शकत असेल तर व्हॉट एक्झॅक्टली मीन बाय दॅट रिफ्लेक्शन इज. आणि त्याच्यामध्ये रिफ्लेक्शन होत असताना मिरर किंवा बाकीच्या गोष्टी कशा कशा असतात ते. रिफ्लेक्शन म्हटलं की एक गोष्ट महत्त्वाची आली, ती म्हणजे काय की रिफ्लेक्टिंग बॉडी. सो रिफ्लेक्टिंग बॉडी जर प्लेन असेल किंवा रिफ्लेक्टिंग बॉडी जर एका साईडला पॉलिश्ड आणि एका दुसऱ्या साईडला जर कोटेड असेल देन इट इज कॉल्ड एज अ मिरर वन. सो जनरली मिरर असेल तर रिफ्लेक्शन कसं असू शकतं त्याचं हे बेस्ट एक्झाम्पल आहे. त्यातलं हा पहिला पॉईंट, इफ द ऑब्जेक्ट इज इन फ्रंट ऑफ प्लेन रिफ्लेक्टिंग सरफेस. प्लेन रिफ्लेक्टिंग सरफेस इज त्याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे प्लेन मिरर जो की आपल्या घरामध्ये असू शकतो तो, जे की या इमेजमध्ये पण दिसतं. बरोबर, देर इज वन पर्सन who is standing in front of the mirror, plane mirror, reflecting surface is there. Then the image is virtual and laterally inverted with the same size and distance. So listen carefully. If any object is placed in front of plane mirror, then nature of image is virtual one actually and laterally inverted as well. Laterally inverted is not की एखादं इमेज उलट दिसतं, म्हणजे असं नाही आहे की या पर्सन मध्ये या इथं दिस इज द हेड ऑफ दिस पर्सन देन या इमेजमध्ये त्याचं हेड डाऊन साईडला असेल. दिस इज नॉट द कंडिशन. लॅटरली इन्व्हर्टेड म्हणजे असं की ही जी इमेज दिसते त्याच्या फक्त फ्रंट साईडचा समोर दिसतो. दुसरी गोष्ट, विथ सेम साईज अँड डिस्टन्स, म्हणजे असं नसतं जर प्लेन मिरर असेल तर याची जी काही साईज असेल या ऑब्जेक्टची तेवढ्याच साईजचं इमेजमध्ये सुद्धा त्याची साईज दिसू शकते. आणि डिस्टन्स इन बिटवीन दिस पर्सन अँड मिरर जेवढा आहे त्यामध्ये सुद्धा तेवढंच दिसतं. ह्याच्यासाठी बेस्ट एक्झाम्पल आहे ते म्हणजे काय की जर तुम्ही करून बघितलं तरी पण समजतं. समजा तुम्ही प्लेन मिररच्या म्हणजे आपल्या घरातल्या मिररच्या समोर आणि एकदमच चिटकून उभं राहिलं. एकदम चिटकून उभं राहिलं तर असं जाणवतं की त्या मिरर मधली इमेज सुद्धा आपल्या खूप जवळ आहे, म्हणून तर ती मोठी दिसते ना. जसं जसं तुम्ही त्या मिरर पासून लांब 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 जात राहता तसं तसं त्या मिरर मधली इमेज सुद्धा लांब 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 म्हणजे बॅक साईडला जात राहते. सो याचा अर्थ काय झाला, तुमची पोझिशन चेंज झाली तर इमेजची पोझिशन सुद्धा चेंज होते. बट याचा अर्थ असा नाहीये ना की समजा तुम्ही त्या मिरर मध्ये बघताय तुमचा फेस या मिरर मध्ये दिसतोय, म्हणजे तुमचं हे जे काही डिस्टन्स आहे दिस डिस्टन्स म्हणजे एवढ्या डिस्टन्सने जर तुम्ही याच्या पाठीमागे बघितलं तर तिथं कुठे इमेज नसणार आहे. याचा अर्थ दिस इज नॉट द रिअल कंडिशन. इफ दिस इज नॉट द रिअल कंडिशन दॅट मीन्स इमेज प्रोड्यूस मस्ट बी द व्हर्च्युअल वन. सो असल्यासारखं भासतं. विथ सेम साईज, आपली जी साईज आहे तेवढीच साईज, आपलं जे डिस्टन्स आहे मिरर पासून तेवढंच त्याच्यामध्ये सुद्धा डिस्टन्स जाणवतं. त्यामुळं इफ ऑब्जेक्ट जर एखादा कोणताही ऑब्जेक्ट प्लेन मिररच्या समोर असेल तर त्याचं साईज आणि डिस्टन्स फ्रॉम द मिरर सरफेस शुड बी इक्वल वन. दुसरी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे इफ वी आर स्टँडिंग ऑन द बँक ऑफ स्टील वॉटर बॉडी ऑर अ प्लेन मिरर देन इमेज इज लॅटरली रिव्हर्स्ड ऑन द बोथ साइड. हां, मला हे लॅटरली इन्व्हर्टेडचा कन्सेप्ट एक्सप्लेन करायचं आहे, त्यासाठी मी ह्या दुसऱ्या सेंटेन्सची मदत घेतोय. फॉर एक्झाम्पल, सी हिअर, दिस इज द इमेज. इफ दिस इज द फर्स्ट डायग्राम. याच्यामध्ये असं आहे की एक ऑब्जेक्ट आहे आणि त्यांनी जर मिररमध्ये बघितलं त्याचा समोरचा बॅक साईडचा एरिया दिसतो, समोरचा एरिया दिसतो. असं दिसणार नाही ना, म्हणजे हे जे काही इमेज दाखवले तसं दिसणार नाही. हे बॅक साईडचा एरिया आणि याच्यामध्ये पण बॅक साईडचा एरिया. जर हे असं दिसलं असतं तर आपण असं म्हणालो असतं की इमेज हे इन्व्हर्टेड नसून सरळ दिसतं ना, जसं आपल्याला दिसतं तसंच या मिररमध्ये पण दिसायला पाहिजे. पण दिसताना असं दिसतं ना,
आपल्याला दिसताना याची बॅक साईड दिसते आणि इमेज बघताना या इमेजमध्ये त्याची फ्रंट साईड दिसते या पर्सनची. म्हणजेच जो व्यक्ती आहे त्याच्यापेक्षा मिररमध्ये इमेज हे इन्व्हर्टेड असते. याचं दुसरं अजून एक एक्झाम्पल म्हणजे सपोज एनी पर्सन, दिस फोटोग्राफी इज कॅप्चर्ड बाय मी ॲक्च्युली, अँड सपोज दिस पर्सन इज स्टँडिंग ऑन द बँक ऑफ वॉटर सर्फेस, वॉटरच्या एकदम किनाऱ्यावरती किंवा काठावरती जर तो उभारला असेल तर त्याची इमेज ही अशी दिसते ना. म्हणजे दिस इज द लेग्स आणि इथं दिसताना वरती पहिल्यांदा लेग दिसतात, दिस इज द हेड आणि इथं दिसताना याचं हेड दिसतो. पण हे जर असं दिसलं असतं तर म्हणजे दिस इज द हेड आणि इमेजमध्ये सुद्धा हे हेडच आहे, हे लेग्स इथं सुद्धा लेग्सच आहेत, तर आपण याला इन्व्हर्टेड म्हणालो नसतो. बट दिस इज नॉट द कंडिशन. प्रॅक्टिकल इट इज नॉट पॉसिबल. प्रॅक्टिकल दिस कॅन बी द पॉसिबिलिटीज. जर हे पॉसिबिलिटीज असेल तर आपल्याला माहिती आहे की या ऑब्जेक्टपेक्षा दिस इमेज इज इन्व्हर्टेड ना. बट दिस इन्व्हर्जन इज कॉल्ड एज अ लॅटरली रिव्हर्स्ड कंडिशन ऑर लॅटरली इन्व्हर्टेड. त्यामुळे रिफ्लेक्शनच्या कंडिशनमध्ये कधीही लक्षात ठेवायचं की प्लेन मिररच्या समोर जे काही ऑब्जेक्ट असतात ते एकतर व्हर्च्युअल आहे, लॅटरली इन्व्हर्टेड आहे, सेम साईजचं दिसतं आणि सेम डिस्टन्सवरती दिसू शकतं. बट अजून एक महत्त्वाची कंडिशन आहे ती म्हणजे हे थर्ड कंडिशन. इफ अन ऑब्जेक्ट इज केप्ट बिटवीन टू प्लेन मिरर इन्क्लाइंड ॲट अन अँगल थिटा, the number of images n are formed due to the multiple reflection from the both mirror. म्हणजे त्याच्यापासून नंबर ऑफ रिफ्लेक्शन होऊ शकतात. फॉर एक्झाम्पल सी दिस हिअर, दिस इमेज. यामध्ये काय एक माणूस आहे, सपोज आपण कन्सिडर करतो, सपोज दिस इज द पर्सन आणि जो की फोटो काढतोय बरोबर. तर याच्या समोर एक असं पण एक मिरर आहे. बट या माणसाच्या बॅक साईडला सुद्धा एक मिरर आहे. सो सी लिसन हिअर, this is the image produced in front image and this is the image produced in back mirror. So front mirror आणि back mirror म्हणजे दोन मिरर एकमेकांच्या समोर आहेत ना. जर दोन मिरर एकमेकांच्या समोर आहेत म्हणजे यांच्यातला अँगल 180 झाला ना. बरं, 0 झाला. जर हाच अँगल मी असा म्हणजे फॉर एक्झाम्पल 0 हा असा करत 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 असं केला तर दोन्हीच्या मध्ये अँगल 180 होईल. जर तो असा करत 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 केला तर 360 होतो. सध्या त्यांच्यातला अँगल 0 आहे, अँगल 0 आहे, पण ह्या दोन्हीच्या मध्ये ऑब्जेक्ट आहे. म्हणजे जर एखादा कोणताही ऑब्जेक्ट दोन मिररच्या मध्ये जर प्रेझेंट असेल तर तिथं नंबर ऑफ इमेजेस तयार होतात. दॅट इज कॉल्ड द मल्टिपल रिफ्लेक्शन्स. मग हे मल्टिपल रिफ्लेक्शनसाठी एक्झॅक्ट नंबर ऑफ इमेजेस डिपेंड्स अपॉन द अँगल. ज्या मिररमध्ये तो अँगल आहे त्याच्यावरती ते डिपेंड असतं. म्हणजे लक्षात ठेवा, दोन मिरर आहेत, त्या दोन मिररच्या समोर त्या दोन मिररचा अँगल किती आहे त्याच्यावरती डिपेंड असतं की किती इमेजेस तयार व्हायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल हेच एक्सप्लेन करण्यासाठी आपला हा पुढचा पॉईंट असेल ते म्हणजे काय, एक्झॅक्ट नंबर ऑफ इमेजेस ड्यू टू मल्टिपल रिफ्लेक्शन. सो सी हिअर, जेवढा अँगल आहे दॅट इज कॉल्ड एज अ थिटा, अँगल प्रेझेंट इन बिटवीन टू मिरर्स. नंबर ऑफ इमेजेस किती तयार व्हायला पाहिजे दॅट इज कॉल्ड एज अ स्मॉल एन म्हणजे नंबर ऑफ इमेजेस. आणि फॉर्म्युला त्यासाठी असं असतं की स्मॉल एन इज इक्वल टू 360 डिवायडेड बाय थिटा. जसे की मी मगाशीच्या स्लाइडमध्ये पण सांगितलं होतं की इन दिस कंडिशन काय होतं, दोन मिरर हे एकमेकांच्या समोरासमोर आहेत म्हणजे 0 अँगल आहे. जर तिथे 0 अँगल असेल तर अकॉर्डिंग टू दिस फॉर्म्युला व्हॉट शुड बी द आन्सर हिअर, एन इज इक्वल टू 360 डिवायडेड बाय 0 म्हणजे इन्फिनिटी यायला पाहिजे ना. जर ते इन्फिनिटी येत असेल तर इथं पण बघा ना, हे इमेजेस या साईडला किती दूरपर्यंत गेलेत म्हणजे इन्फानाइट इमेजेस आर देअर. म्हणजे अकॉर्डिंग टू दिस फॉर्म्युला वन कॅन कॅल्क्युलेट की कोणत्या प्रकारचे रिफ्लेक्शन होतात, मल्टिपल रिफ्लेक्शन होतात आणि किती इमेजेस तयार व्हायला पाहिजे ते. बट याच्यासाठी काही कंडिशन्स आहेत. म्हणजे बघा मी काय म्हणतो ते, जे इमेज तयार होतात दिस नंबर म्हणजे ह्या फॉर्म्युल्यावरून आलेला नंबर आहे एन, जो की इमेज नंबर असायला पाहिजे. बट ऍक्च्युली इमेज नंबर किती आहे दॅट इज कॉल्ड एज अ कॅपिटल एन. कॅपिटल एन म्हणजे ऍक्च्युली इमेज किती तयार होतात ते. एन म्हणजे या फॉर्म्युल्याप्रमाणे काय तयार होतं ते. इफ सपोज अँगल असा काहीतरी सिलेक्ट केला की एन ची व्हॅल्यू सपोज इवन इंटिजर आली आणि जर ते इवन इंटिजर असताना ऑब्जेक्टची पोझिशन कुठेही असेल दोन मिररच्या मध्ये तर जे काही इमेज तयार होतं दॅट इज इक्वल टू n-1. मी एक एक्झाम्पल घेईन. इवन इंटिजर म्हणजे इवन यायला पाहिजे ना. इवन यायला पाहिजे म्हणजे आपण सपोज अँगल घेतला 90 डिग्री म्हणजे दोन मिररच्या मध्ये जर सपोज 90 डिग्री असा अँगल असेल आणि या दोन मिररच्या मध्ये इथं कुठंही ऑब्जेक्ट असेल, या कोपऱ्यात असेल किंवा या कोपऱ्यात असेल किंवा मिडलला असेल माहित नाही, इथं कुठंही ऑब्जेक्ट असू द्या त्या दोन मिररच्या मध्ये, देन व्हॉट शुड बी द व्हॅल्यू फॉर एन, 360 डिवायडेड बाय 90. दॅट मीन्स आन्सर शुड बी 4.
आणि इफ आन्सर इज 4 देन टोटल इमेज जे काही दिसतील ते दिसतात 3. खरं दिसायला पाहिजे 4 पण दिसतात 3. का बरं? कारण अकॉर्डिंग टू द कंडिशन जर इवन इंटिजर असेल तर n-1 करायचं आणि इफ सपोज ऑड इंटिजर आलं तर ऑड इंटिजर म्हणजे सपोज 120चा अँगल असेल, दोन मिररच्या मध्ये 120चा अँगल असेल, ॲट दॅट टाइम व्हॉट इज द आन्सर फॉर n? 360 डिवायडेड बाय 120 म्हणजे आन्सर मस्ट बी 3. आणि जर सपोज ऑब्जेक्ट त्या बायसेक्टरवरती, हा ही कंडिशन महत्वाची आहे, बायसेक्टर अँगल बायसेक्टर म्हणजे दोन मिररच्या बरोबर म्हणजे इकडून 60 इकडून 60 असं जर असेल तर त्याचं आन्सर येतं n-1 म्हणजे 3 यायला पाहिजे पण आन्सर येतं 2. पण बायसेक्टरवर नसून जर ते अदर दॅन बायसेक्टर कुठेही असेल तर मात्र 3 ला 3च येतं. म्हणजे एक एक्झाम्पल मी इथं थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सपोज दीज आर द मिरर, ओके, आणि हा यांच्यामध्ये जो काही अँगल तयार होतो हा अँगल आहे 120चा. बरोबर, 120 म्हणजे व्हॉट शुड बी द n व्हॅल्यू हिअर? 360 डिवायडेड बाय 120 दॅट मीन्स 3. नाउ लिसन, दिस इज द डॉटेड कंडिशन हिअर. हे जे काही डॉटेड लाईन आहे दिस इज कॉल्ड एज अँगल बायसेक्टर. आणि आपण असे विचार करूया की ऑब्जेक्ट इथं कुठेतरी आहे. ऑब्जेक्ट जर इथं कुठेतरी आहे याचा अर्थ ऑब्जेक्ट इज प्रेझेंट ऑन द अँगल बायसेक्टर. ॲट दॅट टाइम याच्यावरचा एक इमेज आणि याच्यातली एक इमेज असे दोनच इमेज दिसतील ना या ऑब्जेक्टचे. पण अँगल किती आहे? 120. आन्सर फॉर n स्मॉल n किती येतं? 3. पण इमेज दिसत किती? 2. म्हणून आपण त्याला म्हणतो n-1. पण सपोज हा जर इथला ऑब्जेक्ट नसून ऑब्जेक्ट इथं कुठेतरी असेल, ओके, म्हणजे हे अदर दॅन बायसेक्टर झाला ना. अदर दॅन बायसेक्टर म्हणजेच अदर दॅन अँगल बायसेक्टरवरती असेल तर किती आहे? n इज इक्वल टू किती? 3. कारण 360 डिवाइडेड बाय 120 केले ना. मग ॲट दॅट टाइम जे काही आन्सर येतं ते मात्र 3 येणार. कसं येतं बघा. फॉर एक्झाम्पल याचं एक इमेज, फॉर एक्झाम्पल याचं एक इमेज. बरोबर, दोन इमेज झाले जे काही ऑब्जेक्ट दिसतात ते. आणि एक तिसरा असतं ते म्हणजे हे याच्यात जाऊन रिफ्लेक्ट होतं. और हे उलटं म्हणजे इथं जाऊन ह्याला जाऊन ते रिफ्लेक्ट होऊन येतं. सो याचा अर्थ 3 दिसतील ना. म्हणजे लक्षात ठेवा, जर ऑड इंटिजर असेल आणि अँगल बायसेक्टर असेल तर आन्सर मस्ट बी इक्वल टू n-1. मात्र ऑड इंटिजर आहे आणि अदर दॅन अँगल बायसेक्टर असेल त्यामुळे मात्र अँगल जे काही आन्सर येतं दॅट मस्ट बी इक्वल टू n. कधी कधी आन्सर हे पॉइंट्स मध्ये येतं म्हणजे नॉट अन इंटिजर, आपण तात्पुरतं म्हणूया दॅट इज नॉट इक्वल टू n, दॅट इज इक्वल टू m. अशा वेळी ऑब्जेक्ट कुठेही असू देत त्या इंटिग्रल पार्ट ऑफ n म्हणजे सपोज आन्सर आलं 13 पॉईंट, मी एक एक्झाम्पल सांगतो असं असलंच पाहिजे असं काही नाही. सो 13.2 आलं तर त्याचं इंटिग्रल पार्ट ऑफ n म्हणजे आन्सर मस्ट बी इक्वल टू 13. सपोज आन्सर आलं 4.15 तर आन्सर यायला पाहिजे 4. लाईक दॅट वाईज म्हणजे त्या इंटिजरच्या नंबरवरती ह्या गोष्टी डिपेंड असतात. सो लिसन केअरफुली, मल्टिपल रिफ्लेक्शनसाठी दोन मिररच्या मधला अँगल महत्वाचा आहे. त्याच्यावरती डिपेंड असते की इमेज किती तयार व्हायला पाहिजे आणि त्यासाठीच्या 4 कंडिशन आहेत. पहिली कंडिशन सिंपल आहे, इवन असेल तर लक्षात ठेवा ऑब्जेक्ट कुठेही असू देत आन्सर यायला पाहिजे n-1. ऑड असेल तर मात्र फक्त कंडिशन आहे, बायसेक्टरवर असेल तर n-1 आणि अदर दॅन बायसेक्टर असेल तर n ला n येतं. आणि जर पॉइंट मध्ये असेल तर क्लोजेस्ट व्हॅल्यू म्हणजे इंटिग्रल पार्ट ऑफ n. सो या 4 कंडिशन महत्वाचे आहेत आणि या 4 कंडिशन प्रमाणे मल्टिपल रिफ्लेक्शन किंवा इमेजेस तयार होऊ शकतात. याच्यामध्ये बरेचसे एक्झाम्पल्स घेता येतात किंवा बरेचसे एक्झाम्पल आहेत, आपल्या पुढच्या स्लाइडमध्ये येतील ते. पण मला असं वाटतं मी ते फक्त आता दाखवतो, पण हे आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित डिटेलमध्ये एक्सप्लेन करता येतील की अँगल किती असेल तर काय काय n ची व्हॅल्यू यायला पाहिजे. याच्यासाठी एक चार्ट आहे जो मी एक्सप्लेन करेन पुढच्या व्हिडिओमध्ये आणि त्यासाठीचे हे इमेजेस आहेत काही जे की मी आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करेन. ओके, सो राईट नाव थँक्यू व्हेरी मच. मी परत एकदा रिवाइज करेन, ते म्हणजे काय की व्हिडिओ चालू असताना पॉज करा, पॉइंट आउट करत लिहा. ओके, जर तुमचा व्हिडिओ एकदा बघून झाला असेल तर यूट्यूबवरती आहे, तुम्ही सबस्क्राईब केलं तरी चालेल, तुम्ही रिपीट बघितलं तरी चालेल, मात्र ते यूट्यूबवरती जाऊन त्या ठिकाणी पॉज करायचं आणि पॉइंट आउट काढून तुमच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवायचं. ओके, सो थँक्यू व्हेरी मच.